श्रीधर स्वामी कृत श्री राम विजय अध्याय 10 श्री राम करता। श्री गणेशाय नमः। श्री सीतारामचंद्राभ्याम नमः। संत सज्जनांची मांदी मिळाली, देखोनी वागदेवी धाविन्नली, शब्दरत्नांची भरणी भरली, वेगे आणली भक्तिपेठे, पाहोनी ग्राहकांची आवडी, परीक्षक तैसेची रत्न काढी, की सुग्रणी जैसी वाढी, अपेक्षा पाहुनी क्षुदितांची, गात्रे पाहुनी भूषणे, लेवविती पै शहाणे, की दिनमान पाहून उष्ण किरणे, दया जैसे पाविजे, की पाहुनिया समय घटिका, उदय होय जेवी शशांका, की वर्षा काळीचे देखा, मेघ जैसे वर्षती, की ऋतू काळी येती फळे, की उत्तम काळ पाहुनी भले, सत्कर्मे करीती सकळे, निष्काम बुद्धी करुनिया, की वेदांचे अंतर पाहुनी देख, चालताती शास्त्रांचे तर्क, की लवण पाहुनी उदक, ढावे जैसे त्वरेने, तैसे श्रोत्यांचे जाणुनी अंतर, रामकथा आरंभिली साचार, बोलिला वाल्मिक ऋषीश्वर, तेची चरित्र परिसापा, शब्द भवाब्धी भरला अपार, कविता लक्ष तारू थोर, स्फूर्ती वायूच्या बळे सत्वर, जहाज चाले त्वरेने, सद्गुरु कृपा हेची बंदर, तेथे शब्दरत्ने भरली अपार, संत पेठेसी आणली साचार, ग्राहक थोर म्हणून या, तरी सादरता देऊनी धन, ध्याजी शब्दरत्ने परीक्षा करून, असो पूर्वोध्यायी सुमंत प्रधान, श्रीराम गृहासी पातला, शोकाकुलित होऊनी, दशरथ पडला कैकई सदनी, अग्निसंगे करूनी, मुक्त जैसे आहाळले, ग्रहण काळी सूर्यचंद्र, दिसती कळाहीन साचार, की पंख गर्तेत सुकुमार, हंस जैसा रुतला, तैसा जाण द्विपंचरथ, पडिला असे शोकग्रस्त, सुमंत पाठविला त्वरित, श्रीरामासी आणावया, असो सुमंत म्हणे जी श्रीरामा, राये बोलाविले कैकई धामा, पुराण पुरुष सर्वोत्तमा, तात्काळ उठोनी चालिला, रथी बैसला ते क्षणी, नवमेघ रंगचाप पाणी, भक्त कैवारी कैवल्यदानी, वेदपुराणी वंद्य जो, वस्त्रालंकार मंडित पूर्ण, पाहती सर्व अयोध्याजन, म्हणती कोट्यानुकोटी मीनकेतन, श्रीरामा वरुणी ओवाळिजे, श्रीराम मुकुटीची दिव्य कळा, तेणे रवी मंडप उजळला, त्या तेजात सूर्य बुचकळला, प्रकाश पडला पृथ्वीवरी, मकराकार शोभती कुंडले, की प्रयाग्नीने नेत्र उघडिले, की कल्पांत विजूचे उमाळे, शीतळ जाहले सर्वही, अनंत बाळ सूर्याच्या कळा, श्रीराम रूपी लोपल्या सकळा, की ब्रह्मानंद रस ओतिला, सगुण लीला धरुनिया, सुवर्णोदक नदी निर्मळ, मेरू पाठारी वाहे सदा काळ, तैसे केशर दिव्य तिलक भाळ, श्रीरामाचे शोभतसे, अंगी दिव्य चंदन चर्चित, अयोध्ये माझी सुवास बहकत, तेणे घ्राण देवता नाचत, निजानंदे करुनिया, गुणी ओविली भगणे सकळे, तैसे मुक्ताहार शोभती चांगले, अनंत ब्रह्मांडे एकेची वेळे, एक सरे डोलती, अपार राहिले भक्त प्रेमळ, म्हणोनी रुंदावले वक्षस्थळ, दिव्य तेज पदक निर्मळ, प्रभेने निराळ कोंदले, अजानुबाहू रघुनंदन, करी विराजत चापबाण, कटी मेखळा पीतवसन, चपळे होऊन झळकतसे, असो ऐसा रघुनाथ, रथारूढ विरिंची तात, 56 देशींचे राजे समस्त, देखो निया आनंदले, पुढे चालत चतुरंग दळ, धडकत वाद्यांचा कल्लोळ, श्रीराम पहावया सकळ, उता वीळ जनजाहले, पाहता श्रीरामाचे मुख कमळ, राजे आनंदले सकळ, म्हणती जन्म जाहला सुफळ, तमाल नीळ देखिला, धन्य धन्य तो दशरथ,
जयाच्या उदरी अवतरला रघुनाथ, यासी राज्यपद यथार्थ, देईल आता संभ्रमे. तो सोहळा पाहुनी नयना, जाऊ आपुल्या स्वस्थाना. असो ऐसा मिरवत रामराणा, कैकई सदना समीप आला. जवळी आला ऐकोनी रघुनाथ, स्वुंद स्वुंदोनी रडे दशरथ. लोका बाहेर टाकोनी जात, श्रीराम दशरथा जवळी पै. लक्ष्मण आणि सुमंत, या सहित प्रवेशे रघुनाथ. तो मूर्छित पडला दशरथ, नयनी वाहत अश्रुधारा. रामे दशरथासी केले नमन, वंदिले कैकईचे चरण. येरी म्हणे विजयी पूर्ण, सर्वदाही होसी तू. श्रीराम पुसे कैकईसी, काय व्यथा रायाचे मानसी. का शयन केले भूमीसी, मज प्रती सांगिजे. कैकई सांगे समाचार, राये मज दिधले 2 वर. ते मी मागता साचार, दुःख थोर वाटले. मग बोले रघुनंदन, ते मी भाक पुरवीन. येरी म्हणे तू वनासी करी गमन, 14 वर्षेपर्यंत. सांगा ते नेई सुमित्रासुत, राज्य करील माझा भरत. तू वनी होशील यशवंत, सीताकांत अवश्य म्हणे. मातेची आज्ञा सर्वथा, न मोडावी प्रमाण शास्त्रार्था. संन्यास जरी घेतला तरी माता, वंदावी हे साचार. प्राणाहून पलीकडे, माझा भरत मज आवडे. त्यास राज्य देता साकडे, सर्वथाही वाटेना. भूधर अवतरला लक्ष्मण, परम क्रोधावला जाण. भ्रुकुटिये आठी घालोन, नेत्र युगलवटारिले. जैसा विवेक बळे करुन, क्रोध आवरिती साधक जन. तैसाची उगा राहिला लक्ष्मण, भीड धरून रामाची. असो कैकईस नमून रामराणा, आला कौसल्येच्या सदना. परमानंद पावला मना, तपोवना जावया. की दैत्य वधावया जाता स्वानंद, गजवदन आणि वीरस्कंद. नमिले अन्नपूर्णेचे चरणारविंद, ब्रह्मानंदे करुनिया. की करू जाता अमृतहरण, सुपर्णे वंदिले जननी चरण. त्याच परी रघुनंदन, कौसल्येसी नमितसे. सांगितले सकळ वर्तमान, धगधगिले कौसल्येचे मन. भूमीसी पडली मूर्छा येऊन, वाटे प्राण चालिला. किंवा हृदयी शस्त्र खोचले, की लोभियाचे धन हरविले. तैसे कौसल्येसी वाटले, आज्ञा मागता श्रीरामे. मग म्हणे घनश्याम गात्रा, रामा माझ्या राजीव नेत्रा. मज सांडोनी पवित्रा, कैसा वना जाशील. माझे पुष्प वाटिके आत, राहे 14 वर्षेपर्यंत. कोणासी तू न भेटे यथार्थ, राहे गुप्त राघवा. श्रीराम म्हणे हे माते, तैसे नव्हे जाणे वनाते. सत्य करावया पितृवचनाते, दंडकारण्या जाईन मी. पश्चिमेस उगवेल चंडकिरण, परी मी न मोडी पितृवचन. होईन भाकेसी उत्तीर्ण, नसे अनुमान सर्वथा. जन्मोनिया जनकपोटी, साच न करवे त्याची गोष्टी. तरी अपकीर्तीने सृष्टी, भरोनिया उचंबळे. साच न करवे पितृवचन, व्यर्थ काय जन्मास येऊन. विधवेचे सुंदरपण, किंवा ज्ञान दांभिकाचे. की वोडंबरीचे शूरत्व जाण, की अजाकंठीचे जैसे स्तन. की नटा माजील कामिन, की कंटक वनसधन पै. की जन्मांधाचे विशाळ नेत्र, की मद्यपियाचे अपवित्र पात्र. की अदात्याचे उंच मंदिर, व्यर्थ काय जाळावे. या लागी पुत्र तोची धन्य, जो साच करी पितृवचन. तरी मज वना जावया लागून, आज्ञा देई अंबे तू. म्हणून श्रीरामे धरिले चरण, उभा राहिला कर जोडून. धबधबा वक्ष सळबळवून, कौसल्येने घेतले. नगरी जेव्हा फुटली मात, की वना जातो श्री रघुनाथ. वर्तला एकची आकांत, पडिले मूर्छित लोक तेव्हा. कौसल्या म्हणे रघुनंदना, सुकुमारा जगन्मोहना. माझी मोडो निया आज्ञा,
कैसा वना जातोसी. श्रीरामासी म्हणे लक्ष्मण, मज आज्ञा देई अणुप्रमाण. कैकईचे शिरच्छेदून, संतोष वीन सकळासी. रघुपती तू वना जाता व्यर्थ, प्राण त्यजील दशरथ. राज्य बुडेल हे समस्त, अयोध्या ओस होईल. परम प्रेमळ बंधू भरत, तो राज्य न करील यथार्थ. इचा वध करिता सत्य, तोही सुख पावेल. सकळ अनर्थांचे कारण, कैकई असत्याचे भाजन. इजला टाकिता वधून, सकळ जन आनंदती. जैसी समूळ टाकिता दुर्वासना, साधक पावती आत्मसदना. की रजनी सरता सकळ जना, सूर्योदयी आनंद. मग बोले श्रीराम, प्राणांत जाहल या विपरीत कर्म. सहसा न करावे हे वर्म, हृदयी धरी लक्ष्मणा. कौसल्या सुमित्रा जैसा माता, तैशीच कैकई जाण तत्वता. तियेचा वध करिता, मग यश कैचे आम्हा ते. लक्ष्मण म्हणे श्रीरामाते, तरी मज न्यावे सांगा ते. नाही तरी प्राण त्यागीन येथे, मग तू वना सुखे जाय. तो सुमित्रा म्हणे रघुनंदना, माझा लक्ष्मण नेई वना. सेवील तुझ्या निजचरणा, प्रेम भावे करुनिया. रामा तुझ वेगळा एक क्षण, सर्वथा न राहे लक्ष्मण. वनी फळे जीवन आणून, शय्येसी तृण निजावया. तुझी सेवा करील परिकर, तेणे आनंद मज थोर. ऐसे बोलता सुमित्रेचे नेत्र, प्रेमोदके भरून आले. मग उर्मिलेचे समाधान, करून या तो लक्ष्मण. सिद्ध जाहला प्रयाण, वना प्रती करावया. कौसल्या म्हणे रघुनंदना, बारे मज टाकून जासी वना. काटे पाषाण तुझ्या चरणा, चालता रज खुपतील. जडितांबरे सर्व सांडोनी, कैसा राहशील वल्कले वेष्टुनी. भ्रमर पर्यंक त्याजोनी, भूमिशयने केवी करिशी. त्यजूनी रत्नजडित कोटीर, कैसा राखसी जटाभार. रामा तुझी तनु सुकुमार, वात उष्णे श्रमेल की. सुगंध परिमळ त्यजूनी परम, कैसे चर्चिसी भस्म. वनी राक्षस दुर्धर परम, छळावया तुझ येतील. वनी सांडपसी तू जगज्जेठी, मग तुझी कोण राखील पाठी. शोके कौसल्या हृदयपिटी, म्हणे काय मी करू आता. मग औषधी मोहरे अनेक आणुनी, रामाचे दंडी बांधी जननी. रामासी पाणी लागेल वनी, औषधी मणी कंबरी बांधी. वनी दृष्टावेल रघुनाथ, म्हणोनी मोहरे करी बांधित. काही एक पीडा न होय यथार्थ, ऐशा वस्तू देत माता. ते आदिपुरुषाची जननी, वनासी निघता चाप पाणी. पंचभूतासी कर जोडुनी, प्रार्थना करी भावार्थे. धरणीस कौसल्या विनवीत, माते तुझा श्रीराम जामात. यासी रक्षी यथार्थ, निज स्नेहे करुनिया. ज्या पंथे जाईल कमलपत्राक्ष, त्याच पंथे असोत सुफल वृक्ष. नाना संकटी विरूपाक्ष, रक्षो यासी सर्वदा. रातोत्पले कमले पूर्ण, त्याहून सुकुमार रामचरण. त्याची आचरणी खडे पाषाण, ऋतो नेदी अवनिये. उदकासी कौसल्या म्हणत, रघुवीर होईल तृषाक्रांत. नदी सरोवरे समस्त, पूर्णोदके ठेविका. म्हणे विश्वप्रकाश चंडकिरणा, तू रक्षी आपले कुलभूषणा. तुझी किरणे मनमोहना, स्पर्शो नेदी सर्वथा. लोक प्राणेशा प्रभंजना, लघु माझ्या रघुनंदना. तुझ्या गुणे धुळी नयना, माझी न जावी सर्वथा. उष्णे शिणता रघुनाथ, तू मंद मंद येई मरुत. जेणे सुखावे अवनिजाकांत, करी ऐसे प्राणेशा. अंबरा तू निर्विकार पाही, शब्द विषय तुझे ठाई. मंजुळ शब्द तुझे हृदयी, अंडज करोत सर्वदा. ब्रह्मा शिव इंदिरावर, अष्टदिक्पाळ एकादश रुद्र. नवग्रह वसु द्वादश मित्र, माझा रघुवीर रक्षोत.
देव उपदेव कर्मज देव, पाताळ भोगी सर्पमानव, जलचर आणि जलार्णव, माझा रघुवीर रक्षावा. चराचर प्राणी जे वहिले, चहू खाणीन माझी जन्मले. वेदशास्त्रे पुराणे सकळे, ब्रह्म सावळे रक्षोत. कर जोडोनी कौसल्या सती, चराचर जीवासी प्रार्थिती. परिहा आदि पुरुष रघुपती, नेण वेचीती येते. जो दानव कुळ वैश्वानर, साधू हृत पद्मभ्रमर. अज्ञान तमच्छेदक दिवाकर, नेणे साचार कौसल्या. जो अरिचक्रा वारण पंचानन, की दुःख पर्वत भंजन सहस्त्र किरण. की विघ्न फणिपाळ विदारून, त्यावरी सुपर्ण रघुवीर. जो सज्जन चकोर अमृतकर, भक्त चातक स जल जलधर. की साधू नयनाब्ज मित्र, तोहा साचार अवतरला. असो या उपरी कौसल्या म्हणत, चतुर्दश वर्षेपर्यंत. व्यर्थ देह हा प्रेतवत, कैसा पाळू मी आता. कैसे पूर्व कर्म गहन, फळा आले मुळी होऊन. अमल दल राजीव नयन, वनास जातो ये वेळे. तू वना जातोसी रघुनंदना, स्तनी दाटला प्रेम पान्हा. माझ्या विसाविया मनमोहना, गुणनिधाना जाऊ नको. श्रीरामा भुवन सुंदरा, डोळसा सुकुमारा राजीव नेत्रा. मुनिजन रंजना गुणसमुद्रा, जाऊ नको वनाते. हृदयी नसता रघुनंदन, संपत्ती त्या विपत्ती जाण. कळा त्या विकळा संपूर्ण, विद्या होत अविद्या. श्रीरामा विण करीती कर्म, तोच तयास पडला भ्रम. सच्चिदानंद मेघश्याम, मज टाकूनी जातो की. तव देववाणी गर्जिन्नली पाही, सर्वांठाई राम विजयी. कल्पांती तयासी भय नाही, हा शेषशायी अवतरला. जैसा जीव जाता वैद्य येऊन, म्हणे मी तुझ वाचवीन. तैसे मायेस वाटले पूर्ण, आकाशवाणी ऐकता. आदि पुरुष निर्विकार, कौसल्येस घाली नमस्कार. प्रदक्षिणा करूनी वारंवार, मुख विलोकी जननीचे. जो मायातीत अगोचर, तेणे आसुवे भरले नेत्र. विमलांबुधारा पवित्र, मुखावरून उतरल्या. मायेने धावून तये वेळी, रामाचे गळा मिठी घातली. तो शोक ऐकता उर्वी मंडळी, कवीसी बोली न वर्णवे. म्हणे कमलपत्राक्षा रघुनंदना, तुआ कैकयीची पाळली आज्ञा. मान दिधला पितृवचना, माझी अवज्ञा का करिसी. मग तो जगद्वंद्य रघुनायक, मातेसी म्हणे न करी शोक. मी सत्वर परतोनी देख, जननी येतो तुझपाशी. असो सीतेच्या मंदिरात, प्रवेशला जनक जामात. सीता जाहली आनंद भरित, मूद ओवाळी वरुनिया. मनी जगन्माता विचारती, का एकलेची आले श्री रघुनाथ. संगे राजचिन्हे नाहीत, चिंताक्रांत जानकी. वृत्तांत सांगे रघुनंदन, आम्ही वनाप्रती करितो गमन. तुआ कौसल्येची सेवा करून, सुखे राहावे येथेची. सुमित्रा आणि कैकयी, समान भजे सर्वांठाई. जनक गृहा न जाय कदाही, कुरंग नेत्रे जानकी. वनासी येसी तरी बहुत, दंडकारण्य कठीण पंथ. वात उष्ण शीत यथार्थ, न सोसवे तुझेनी. तव ते सुंदर शृंगार मराळी, गुणसरिता जनकबाळी. सुकुमार राजस चंपक कळी, काय बोले ते धवा. आहा जगद्वंद्या श्रीरामा, निजभक्त काम कल्पद्रुमा. गजास्य जनक विश्रामा, टाकूनी मला नव जाये. जगज्जनका रघुवीरा, जनक जामाता जगदुद्धारा. जगरक्षका जलनेत्रा, जलद गात्रा रघुराजा. जलचरे जल सांडून, वेगळी होता त्यजिती प्राण. द्विजकुळासी आकाशा वाचून, नवे भ्रमण कोठेही. दीप सांडूनी निश्चिती, प्रभान राहे कल्पांती. कनकासी टाकुनी कांती, कदा परती नव्हेची. शिवा वेगळी नोहे अंबिका,
किरणे न सोडिती कदा अर्का, साधु हृदय सांडोनी सद्विवेका, कोठे जाणे घडेना, रत्ना वेगळी कळा, गोडी न सोडी गुळा, कस्तुरी न सोडी परिमळा, तेवी मी वेगळी नवेची, म्हणोनी रघुपती कोमलांगा, दयाळा मम हृदयाब्ज भृंगा, ताटिकांतका नवमेघरंगा, मज टाकूनी न जावे, सिंह सखा असता पाही, मग कांतारी हिंडता भय नाही, सीतेचे शब्द ऐकता हृदयी, जगदात्मा संतोषला, जानकी वचन सुधाकर, तेणे तोषले राम कर्ण चकोर, की वचन मेघ गर्जता गंभीर, मन मयूर नृत्य करी, रघुपती म्हणे इंदुवदने, श्री वशिष्ठाचे चरण धरणे, मज वनाप्रती पाठवणे, हेची विनवी तयांप्रती, तुझ नेता वनाप्रती, नाना शब्दे लोकनिंदिती, या लागी पुसोनी वनाप्रती, समागमे निघावे, मग वशिष्ठाचिये चरणी, नमन करी जगज्जननी, म्हणे मी राघवाची सांगा तिणी, वनवासी होईन, मग वशिष्ठ म्हणे रघुनाथा, संगे नेई जनक दुहिता, सवे असो द्यावे सुमित्रा सुता, रक्षणार्थ तुम्हा ते, असो सौमित्रास म्हणे राघवेश, वशिष्ठ गृही आहे मम धनुष्य, अक्षय भाते निशेष, वरद शस्त्रे आणावी, आपुले संग्रह धन रघुवीर, याचका वाटी उदार, गुरुगृहास द्रव्य अपार, वस्त्रे भूषणे धाडिली, आणि नाना वस्तू संपत्ती, पाठविल्या गुरुगृहाप्रती, सद्गुरूसी जेन भजती, अभागी निश्चिती तेची पै, तनुमन धनेसी शरण, श्री गुरुसी जो न जाय आपण, तो जाहला जरी शास्त्र प्रवीण, न करिता गुरुभजन तरेना, व्यर्थ गेले तयाचे तप, जळो जळो तयाचा जप, व्यर्थ काय कोरडा प्रताप, गुरुवचन नावडे जया, सद्गुरूचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा, त्या अपवित्राचे मुख कदा, दृष्टी न पहावे कल्पांती, तरी तैसा नव्हे रघुवीर, गुरुगृहाप्रती अपार, द्रव्य वस्त्रे अलंकार, पाठविली ते धवा, गुरुपुत्र परमसूज्ञ, आदरे आणिला बोलावून, आपली वस्त्रे भूषणे काढून, तया संपूर्ण लेवविली, सीतेने वस्त्रे भूषणे अपार, सुयज्ञासी दिधली सत्वर, रथ देऊनिया गुरुपुत्र, निजगृहास पाठविला, सकळ ऋषींच्या गृहाप्रती, द्रव्य पाठवी रघुपती, 14 वर्षे निश्चिती, पुरो न उरे अपार, विश्वामित्र असित कण्व, दुर्वास भृगु वामदेव, अंगिरा आदी द्विज सर्व, द्रव्य राघव पाठवी त्याते, कौसल्या सुमित्रा माता जाणा, द्रव्य पाठवी तयांच्या सदना, रामे आपुले सेवक जना, द्रव्य अपार दिधले, दरिद्री दीन कुटुंब वत्सल, अशक्त पंगू केवळ, तयासी द्रव्य तमाल नीळ, आणुनी देता जाहला, इष्ट अत्यंत गौरवून, सर्वास म्हणे रघुनंदन, स्नेह न सांडावा मजवरून, सुखे करून नांदा हो, मग कैकयीच्या गृहास, येता जाहला जगन्निवास, ते वेळे अयोध्येच्या लोकास, कल्पांतची वाटला, अयोध्येच्या नरनारी, अश्रू वाहती तयांच्या नेत्री, ओ ब्राह्मणांचा कैवारी, वना जातो म्हणून या, इकडे कैकयीच्या सदनात, रामे नमिला दशरथ, प्रदक्षिणा करोनी विलोकित, वदनार विंदपित्याचे, दशरथ म्हणे रघुनंदना, राजीव नयना जातोसी वना, मी न ठेवी आपुल्या प्राणा, कुलभूषणा रघुवीरा, राजा म्हणे श्रीरामाते, दळभार नेई सांगाते, वना माझी सुखे वर्ते, 14 वर्षेपर्यंत, तो रामचंद्र बोले वचन, मी तपा लागी सेविता कानन, तेथे दळभाराचे कारण, सर्वथाही नसेची, वल्कले वेष्टूनी वनात, तप करीन मी यथार्थ, ऐसी कैकयीने ऐकोनी मात, वल्कले पुढे ठेविली,
ती वेष्टूनी श्रीराम श्यामलांगी लाविले भस्म, केशभार सुवास परम आकर्षोनी बांधिले. सौमित्रे वल्कले वेष्टून वंदिले दशरथाचे चरण, तो कैकई म्हणे सीते झडकरून, वस्त्रे भूषणे फेडी का. ऐसे ऐकता जनकबाळी तडीदंबर भूषणे त्यागिली, ती सर्व कैकईने आवरिली, वल्कले दिधली नेसावया. तव वल्कले कडकडीत कठीण, नेसता न येती सीते लागून. मग आपुले करे रघुनंदन, नेसवीत जानकी ते. जानकी सुकुमार अत्यंत, वल्कले नेसता अंगासरुतत. ते देखोनी ब्रह्मसुत, रागविला कैकई ते. परम निर्दय तू पापिणी, घेसी सीतेची वस्त्रे हिरोनी. तू जाहलीस राज्य बुडवणी, रामासी वनी धाडिसी. दशरथ म्हणे ते अवसरी, गृहातुनी निघ जा बाहेरी. ती विकावया मांडोनी बाजारी, धगडी बैस आताची. माझी बाळे सुकुमार, निर्दये घालीसी बाहेर. मी भाके बांधिलो साचार, नाही तरी शिरछेदितो. आडात पडला मृगेंद्र, की सापळ्यात गोविला व्याघ्र. की वणव्यात सापडला फणीवर, तैसा साचार गुंतलो मी. की गळी सापडला मीन, की पराधिये कोंडिले हरिण. की तस्करे वाटेसी सज्जन, गोवोनी हरिले सर्वस्वे. ऐसे बोलता नृपवर, हृदयी दाटला गहिवर. पोटासी धरून सीता सुंदर, म्हणे बाळे शिणलीस. सुकुमार तू चंपककळी, वात उष्णे शिणवील वेल्हाळी. गुण सरिते जनकबाळी, सांगसी शीण कोणाते. सुमंता सांगे राजेंद्र, आणा दिव्य अलंकार. सीतेसी देऊनी सत्वर, जगन्माता गौरवी. त्यावरी ते मंगल भगिनी, मस्तक ठेवी श्वशुरचरणी. वशिष्ठ नमिला स्नेहे करुनी, म्हणे कृपा बहुत असो द्या. जैसा द्वितीयेचा चंद्र, दिवसेंदिवस होय थोर. तैसा स्वामी स्नेहादर, अपार वर्धमान होऊ दे. वशिष्ठ देत आशीर्वचन, जो वरी मृगांक चंडकिरण. तो वरी चिरंजीव दोघे जण, अक्षयी राज्य करावे. असो वशिष्ठ आणि दशरथ, राम लक्ष्मण निघता त्वरित. सव्य घालूनी हात जोडित, कानना माझी जावया. मुनी म्हणे तू पूर्ण सती, त्रिभुवनी वाढेल तुझी कीर्ती. विजयी होईल रघुपती, वनांतरी जाऊनिया. सप्तशत राजयुवती, तया साष्टांग नमी रघुपती. माते वाढवावी प्रीती, श्री कौसल्ये समान सर्वदा. तो एकची हाक जाहली ते वेळे, सर्व माता पिटती वक्षस्थळे. एक मृत्तिका घेऊनी बळे, मुखा माझी घालिती. एक भूमीसी आपटिती शिरे, एक केश तोडिती निज करे. एक हाक फोडिती एक सरे, रामा राहे रे म्हणूनिया. दशरथ म्हणे चाप पाणी, ग्रामातून न जावे चरणी. जान्हवी पर्यंत षड्गुणी, माझा रथ नेई का. अवश्य म्हणे रघुनाथ, तत्काळ आणविला रथ. कर जोडूनी सुमंत, पुढे उभा ठाकला. दशरथाचे चरणी भाळ, ठेवून या तमाल नीळ. निघाला तेव्हा तत्काळ, जाहला कोल्हाळ एकची. सीता रथावरी घेऊन, निघती वेगे राम लक्ष्मण. तेव्हा वक्षस्थळ बडवून, दशरथ राये घेतले. उठोनी राव दशरथ, द्वारा बाहेरी धावत. लोकास म्हणे रघुनाथ, राहावा आता लवकरी. कोठे गेले माझे पाडस, कोणीकडे गेला माझा राजहंस. भेटावया आणा डोळस, मी वनास जाऊ नेदी. मी आपुली घालीन आण, रथा पुढे आडवा येऊन. राघवा पुढे पदर पसरून, वनवासी गमन करू नेदी. गोपुरावरी चढे दशरथ, चाचरी जाय खाले पडत. मागुती बिदोबिदी धावत, दीनवदने करुनिया. लोकासी पुसे दशरथ, राम कोठे दावा त्वरित. वाटेसी अडखळून पडत,
मस्तक पिटीत अवनिये. लोकासी म्हणे म्लानवदन, अयोध्येसी लावा रे अग्न. माझा जाईल आता प्राण, दावा वदन रामाचे. प्राणाविण जैसे प्रेत, तैसे अयोध्यापुर दिसत. तरी अग्नी लावूनी त्वरित, मज सहित भस्म करा. दाही दिशा दिसती उदास, अयोध्या नगर जाहले ओस. राघव गेला वनवासास, मुख लोकास काय दावू. जाहले माझे काळे वदन, आता माझा जड देह त्यागीन. वायू वेगी जाईन, काननी राम शोधावया. लोकासी म्हणे ते वेळा, मज राघव दाखवा सावळा. स्त्रिया म्हणती वना गेला, आज्ञा घेऊनी तुमची पै. एक वदे वेशीत आहे रथ, ऐकता धावे दशरथ. तो दूर गेला जनक जामात, ध्वजही परतून दिसेना. तो आरडत कौसल्या धावे, वरती करून या बाहे. म्हणे कोमलांगा उभा राहे, वदन तुझे पाहू दे. कैकई भाक अमावस्या थोर, माझी न दिसे रामचंद्र. त्या वियोगे आम्ही चकोर, चिंताग्नीत पडलो की कैकई वर केतू जाण. राम झाकिला चंड किरण, 14 वर्षी मुक्त स्नान. तो वरी उपोषण पडियेले, राम माझा मेघपूर्ण. कैकई वर दुष्ट प्रभंजन, दूर गेला झडपोन. जीवना विण सुकलो आम्ही, मज अंधाची काठी हिरून. कोणे वनी टाकिली नेऊन, मज दरिद्रियाची गाठ पूर्ण. कोणे निर्दये सोडिली, माझे दवडिले निधान. चिंतामणी दिधला भिरकावून, माझा परीस नेऊन. कोण्या निर्दये भिरकाविला, मज पान्हा दाटलास्तनी. माझे तान्हे दावा हो नयनी, माझा सुकुमार घोरवनी. भोजन मागेल कोणासी, गेला वल्कले वेष्टून. कैचे तया मंगल स्नान, रातोत्पलाहून कोमल चरण. कंटक पाषाण खुपतील, आंधळे जाता वनांतरी. सांगाती टाकुनी गेला दुरी, ते तळमळून शोक करी. माझी परी तेवी जाहली, की तान्हे टाकुनी परदेशी. माता जाय सहगमनासी, ते तळमळी जेवी परदेशी. जाहले तैसे रामाविण, वनी निगता रविकुळ मंडण. दुःखे उलतती कठीण पाषाण, गज तुरंग पशुपक्षी संपूर्ण. तृण जीवन न घेती, वना जाता जनक जामात. वनी पक्षी रुदन करीत, अयोध्येच्या प्रजा समस्त. पाठी धावती रामाच्या, श्रीरामाचे आवडते ब्राह्मण. भक्त मित्र सेवक जन, चर्मक अनामिक आदी करून. कुटुंबे घेऊनी चालिले, ओस पडले अयोध्यापुर. अबाल वृद्ध धावती समग्र, म्हणती सेवू कांतार. श्रीरामचंद्रा सांगाते, कैकई चांडाळीण खरी. सीतेची वस्त्रे भूषणे हरी, तिज खाली दुराचारी. कोण येथे नांदेल, दशरथ आता देईल प्राण. ओस पडेल अयोध्या पट्टण, कैकईचे शिर वपन करून. छत्र धरोत कोणीही, एक म्हणती हा दशरथ. दग्ध जाहला याचा पुरुषार्थ, कैकईस वधून रघुनाथ. काहो राज्यी स्थापिना, स्त्री लोभे जाहला दीन. वनासी पाठविला श्रीराम निधान, एक म्हणती वनासी गमन. करावे हा निर्धार, दूर टाकिले अयोध्यापुर. धावती नगर जनांचे संभार, माघारा पाहे रघुवीर. तो लोक सत्वर धावती, तत्काळ उभा केला रथ. सकळ जनासी हात जोडित, म्हणे श्री आहे राजा दशरथ. निजगृही स्वस्थ रहावे, आम्ही सेवितो घोर कानन. तुम्हासी तेथे न घडे आगमन, आम्ही सत्वर येतो परतोन. 14 वर्षे होताची, ऐसे श्रीरामे विनविले. लोक भिडेने अवघे परतले, रुदन करीत अयोध्येस आले. शोके जाहले निस्तेज, तरी श्रीराम भक्त ब्राह्मण. अग्निहोत्री पंडित सज्ञान, त्यावरी प्रलयची वर्तला पूर्ण. प्रिय प्राण राघवाचे,
ते सर्वथा न सोडिती रामाते, म्हणती आम्ही येऊ काननाते. बहुत प्रार्थिले रघुनाथे, परी कदा न राहती. रथाखाली उतरून धरी ब्राह्मणांचे चरण, ते म्हणती गेलिया प्राण, तुझ सोडू राघवा. रघुनाथासी म्हणे सुमित्रासुत, ब्राह्मण श्रम पावले समस्त. आज यांसाठी राहावे येथ, अहल्योद्धारा राघवा. असो वासरमणी गेला असता, अयोध्येत काय जाहली अवस्था. स्त्रियांनी धरून दशरथा, कैकई सदना प्रति गेल्या. कौसल्या सुमित्रा आदी करून, बसती दशरथासी वेष्टून. सदना समस्त दीपे वीण, भणभणीत दिसती पै. बाहेर जाता रघुनाथ, अवदशा प्रवेशली नगरात. जैसा विवेक जाता यथार्थ, अज्ञान हृदयी प्रवेशे. राण्या आणि दशरथ, प्राण द्यावया होऊनी उदित. महाविष आणिले त्वरित, जे स्पर्शता घात करी प्राणाचा. तव तो वशिष्ठ श्री गुरुनाथ, म्हणे सहसा न कीजे आत्मघात. मग वाल्मिकाचा मूळ काव्यार्थ, समस्तासी सांगितला. सहपरिवारे दशग्रीव, वधून बंदींचे सोडविल देव. 14 वर्षांनी राघव, गजरे येईल स्वधामा. जरी मी असत्य बोलेन, तरी श्री रघुनाथाची आण. गुरुवचन मानूनी प्रमाण, विषपान वर्जियेले. इकडे वनी राहिला जगदुद्धार, तो पद्मोद्भव जनक उदार. स्मरारी मित्र रघुवीर, सकळ विप्रवेष्टित. रात्र जाहली 3 प्रहर, रथ वेष्टित निजले द्विजवर. जैसा उडुगण वेष्टित रोहिणीवर, की किरण चक्री चंडांश. निद्रार्णवी निमग्न ब्राह्मण, ऐसे जाणोनी सीतारमण. सौमित्रासी म्हणे रथ वेगे करून, येथो निया काढी का. काया जैसी असोन, केव्हा जाय न कळे प्राण. तैसा रथारूढ रघुनंदन, न लगता क्षणपै गेला. अयोध्येकडे दावुनी माग, मग रथ मुरडिला सवेग. जैसा अमृत हरणी स्वर्ग, खगनायक आक्रमी. असो आकाश मार्गी रथ, शृंगवेरा पाशी उतरत. मानस सरोवरी अकस्मात, राजहंस बैसले जैसे. तेथे गृहकाचा आश्रम निर्मळ, पुढे वाहे जान्हवी जळ. देखो निया प्रातःकाळ, घननीळ स्नान करी. पाहुनिया भागीरथी, म्हणे सूर्यवंशी भगीरथ नृपती. तेणे प्रार्थूनी नाना रीती, जगदुद्धारा आणिली. की शिवमुकुटींची शुभ्रमाळा, प्रसाद दिधला शीघ्र कळा. फोडून ब्रह्मकटाह सकळा, परब्रह्म जळ लोटले. ब्रह्मा पुरंदर उमावर, ऋषिगण गंधर्व फणीवर. देखता जान्हवीचे नीर, स्तुती अपार करीती पै. दृष्टी पाहता जान्हवी नीर, सहस्त्र जन्मींचे पातक समग्र. शुष्क दग्ध वन वैश्वानर, अघ सर्व जळे तेवी. ऐसी ते कुळतारिणी, राम लक्ष्मण स्तवोनी. स्नान करीती ते क्षणी, सीता सुमंत सर्वही. नित्यकर्म सारूनी सकळी, अग्रोध वृक्षाचिये तळी. श्रीराम बैसे ते वेळी, तृणशेज घालुनिया. वटदुग्ध घालूनी तये वेळी, रघुवीर मस्तकी जटावळी. भस्म चर्चित चंद्रमौळी, तैसा ते काळी राम दिसे. असो इकडे ब्राह्मण समस्त, जागे होऊनी जव पाहत. तो रथासहित रघुनाथ, गेला निश्चित समजले. परमखेद करीती ब्राह्मण, निद्रा नवे हा अनर्थपूर्ण. हातीचा गेला रघुनंदन, आनंद घन जगद्गुरु. अज्ञान पांघरूण पडलिया, मग आत्मा राम न ये प्रत्यया. न दिसे जवळ असूनिया, दुर्घट माया पडली हे. एक म्हणती राम करुणा घन, दशरथ राव सोडील प्राण. म्हणून गेला परतोन, सीता जीवन जगदात्मा. तो रथचक्राचा मार्ग, अयोध्येकडे दिसे सवेग. ब्राह्मण धावती काढिती माग, परम आनंदले मनी पै. हर्षयुक्त ते ब्राह्मण,
प्रवेशले अयोध्या पट्टण, तो तेथे नाही रघुनंदन, भवबंधन छेदक जो, सकळ मंगळ भोग वर्जुनी, ब्राह्मण बैसले निरंजनी, म्हणती श्रीराम दर्शना वाचोनी, प्रवेश सदनी न करूची, आता जान्हवी जळ लंघून, कैसा जाईल रघुनंदन, ती कथा कौतुके श्रवण, सज्जन करोत आदरे, अहो श्री राम विजय ग्रंथ, हे केवळ स्वानंदामृत, संत हे निर्जर समस्त, ब्रह्मानंदे सेविती, रविकुळ मंडना राघवेंद्रा, ब्रह्मानंदा ज्ञानसमुद्रा, श्रीधर वरदा अतिउदारा, निर्विकारा अभंगा, स्वस्ती श्री राम विजय ग्रंथ सुंदर, सम्मत वाल्मिक नाटकाधार, सदा परिसोत भक्त चतुर, दशमाध्याय गोडहा, श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु।